असे काय मंडळी, तर आपल्या फॉलोअर्स सोबत फोटो घेऊन झाल्यानंतर आपण येऊन पोहोचलो श्री देव लक्ष्मीनारायण मंदिर वालावल येथे। तर मंदिराकडे जातानाच मंडळी उजव्या साईडला एक रवळनाथ मंदिर भेटता, त्याच मंदिराच्या साईडनं चलत गेल्यानंतर एक मोठी कमान आपला स्वागत करता आणि त्याच्यावरनं नजरच हटणार नाही। तर पुढे गेल्यानंतर मंदिराचा आवार असा असो अगदी नेटको आणि मंदिराच्या समोरच असत 5 मोठे दीपमाळे। तर जाऊया मंदिरामध्ये। तर मंदिराचा प्रवेशद्वार असा आणि मंदिर स्थानिकांकडून कळला की मंदिर 1350 ते 1400 मध्ये स्थापन झालेला असा, म्हणजे आता किती वर्ष झालीत मंदिरात ती तुम्हीच अंदाज लावा। त्याच्यानंतर बघितले मंडई छतावरचा लाकडी मूर्तींचा कोरीव काम अगदी सुरेख आणि तुमका या ना सगळ्याच मंदिरांमध्ये बघू मिळायचा नाही। त्याच्यानंतर बघितले मोठे लाकडी स्तंभ आणि त्याच्यावरती केलेला बारीक काम। त्याच्यानंतर बघितले मंदिराच्या पाठीमागच्या आवारात असलेला शांत व सुंदर तळा आणि मंडई या आवारात चालताना ना अगदी गार्डनमध्ये चाललेल्याच फील येतो। त्याच्यानंतर बघितले मंडई त्याच आवारात असलेला एक छोटासा तळा आणि त्याच्यात होती मस्त सुंदर